या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विल्बर्ट प्रॉपर्टीज, घर प्रत्येकाचं नातं विश्वासाचं। आदित्य ठाकरे यांच्या ताफ्यावरील हल्ल्यानंतर सुरक्षेत वाढ करण्यात आली आहे। ज्या ठिकाणी संवाद आणि मेळावे होतील त्या ठिकाणी स्थानिक पोलिसांकडून अतिरिक्त सुरक्षा पुरवली जाणार आहे। शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांच्या गाडीवर एकही दगड फेकण्यात आला नाही असा दावा औरंगाबाद ग्रामीण पोलिसांनी केला। पक्ष केवळ लोकप्रतिनिधींवर अवलंबून असेल तर कोणताही उद्योगपती, आमदार आणि खासदार फोडून पंतप्रधान होऊ शकतो, मग अशा गोष्टीला काही अर्थ उरणार नाही असं उद्धव ठाकरे म्हणाले। केवळ सहानुभूती मिळवण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेतली असून त्यांनी जनतेची दिशाभूल केली आहे असा दावा शिंदे गटाचे नेते खासदार राहुल शेवाळे यांनी केला आहे। पक्षादेश मोडून गेलेल्यांनी पक्षावर दावा करणं चुकीचं आहे। घटना तज्ञांच्या मतानुसार शिंदे गटाचे 16 आमदार अपात्र ठरण्याची शक्यता आहे। शिवसेनेला कोणताही धोका नाही असा दावा उद्धव ठाकरे यांनी केला। महाड MIDCतील मल्लक स्पेशालिटीज कारखान्याला लागलेली आग दुपारनंतर आटोक्यात आली। यात 11 कामगार किरकोळ जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे। माडखोल इथं दुचाकी आणि इको यांची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात मुंबईतील युवक जखमी झालाय। कुणाल फौजदार असं जखमीचं नाव आहे, तर या अपघातात दोन्ही गाड्यांचं मोठं नुकसान झालंय। मालवण तालुक्यातील कर्ली आणि कालावल खाडीपात्रातील वाळूपट्ट्यांचे लिलाव झालेल्या 3 ठिकाणी वाळू उत्खननास जिल्हा प्रशासनानं परवानगी दिली आहे। वाळू उत्खनन आणि वाहतूक पासचं वितरण करण्यात आलंय। सिंधुदुर्ग शासकीय महाविद्यालयात विद्यार्थ्यांच्या फी मध्ये तब्बल 4,32,000चा अपहार झाल्याची माहिती पुढे आली आहे। याबाबत तत्कालीन वरिष्ठ लिपिक पुरुषोत्तम पुसांडे यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्याचे आदेश वैद्यकीय अधिष्ठाता यांच्याकडून देण्यात आलेत। याबाबतची माहिती कुडाळ मनसेचे माजी तालुकाध्यक्ष प्रसाद गावडेंनी दिली आहे। आंगणेवाडी यात्रेत सिंधुदुर्ग पोलिसांनी चोख नियोजन केल्याबद्दल कोकण परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक प्रवीण पवार यांनी सिंधुदुर्ग पोलीस दलाचं कौतुक केलंय। तसेच मालवण पोलीस निरीक्षक विजय यादव यांच्या पाठीवरही कौतुकाची थाप दिली आहे। हिम्मत नाही तर ती आमदारकी फक्त मिरवायला ठेवली आहे का? मतदारसंघात लक्ष नाही आणि राज्यस्तरीय म्याव म्याव करायचं काम सुरू आहे, अशा शब्दात नितेश राणेंनी आदित्य ठाकरेंवर निशाणा साधलाय। ज्येष्ठ निरूपणकार आप्पासाहेब धर्माधिकारी यांना वर्ष 2022चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर करण्यात आलाय। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याची घोषणा केली आहे। आदित्य ठाकरेंचा दगडफेकीचा ड्रामा होता, आता सुधारले नाही तर उद्या चपलाही खाव्या लागतील असा इशारा निलेश राणेंनी दिलाय। खासदार संजय राऊत यांना बेळगाव न्यायालयाकडून अटकपूर्व जामीन मंजूर करण्यात आलाय। प्रक्षोभक भाषणाप्रकरणी अटकपूर्व जामीन मंजूर करण्यात आल्यानं त्यांना हा मोठा दिलासा असल्याचं मानलं जात आहे। विधान परिषदेच्या नवनिर्वाचित आमदारांचा शपथविधी सोहळा विधान भवनात नुकताच पार पडला। यावेळी सत्यजित तांबे यांच्या समर्थकांनी दुसरे दादा सत्यजित दादा अशी घोषणाबाजी केली। जर्मनीतील 40 भाविकांनी साईंचं दर्शन घेतलं। यावेळी साई संस्थांच्या वतीनं त्यांचं स्वागत करण्यात आलं, त्यांचं आदरातिथ्य करण्यात आलं। PM मोदींनी चक्क प्लास्टिकचा पुनर्वापर करून तयार केलेलं जॅकेट परिधान करून मोदींनी थेट संसदेत हजेरी लावली। या जॅकेटची जोरदार चर्चा आहे। मला खात्री आहे की भविष्यात काँग्रेसच्या विनाशावर हावड नाही तर मोठ्या विद्यापीठांमध्ये अभ्यास करावा लागेल। काँग्रेसला बुडवणाऱ्यांचाही अभ्यास केला जाणार आहे असा टोला PM नरेंद्र मोदींनी लगावलाय। आफताब पुनावालानं श्रद्धा वालकरची हत्या केल्यानंतर तिचा चेहरा आणि डोके विकृत करण्यासाठी बर्नरचा वापर केला होता। श्रद्धाचा खून करून 4 महिने झाले होते असं आरोपपत्रातून धक्कादायक माहिती समोर आली आहे। RBIची पतधोरण समितीच्या झालेल्या बैठकीत रेपो दरात 25 बेसिक पॉइंटची वाढ करण्यात आली आहे। त्यानुसार आता रेपो दर 6.25% 6.50% इतका झाला। ये कह कर हम दिल को बहला रहे हैं, वो अब चल चुके हैं, वो अब आ रहे हैं अशी शेरो शायरी करत मोदींनी राहुल गांधींना अप्रत्यक्षपणे खोचकपणे संसदेत टोमणे मारले। 14 फेब्रुवारीला गायींना मिठी मारून त्यांच्या प्रती प्रेम व्यक्त करावं आणि व्हॅलेंटाईन डे ऐवजी काऊ हग डे साजरा करावा असं आवाहन प्राणी कल्याण मंडळानं केलंय। वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपची फायनल मॅच आजपासून बरोबर 4 महिन्यांनी होणार आहे। फायनल मॅचचं आयोजन हे 7 ते 11 जून दरम्यान करण्यात आलंय। ICCनं ट्विट करत याबाबतची माहिती दिली आहे। तुर्की सिरियामध्ये झालेल्या शक्तिशाली भूकंपानंतर प्रचंड मनुष्य आणि वित्तहानी झाली। या नैसर्गिक आपत्तीमुळे आतापर्यंत दोन्ही देशांमधील 9,000हून अधिक नागरिकांचा मृत्यू झालाय।
भविष्यात अंतराळातही मनुष्याचं बाळ अस्तित्वात येऊ शकेल. ब्रिटिश वैज्ञानिक आता डच कंपनी स्पेस बॉर्न युनायटेडच्या सहकार्यानं असिस्टंट रिप्रोडक्शन टेक्नॉलॉजी इन स्पेस मॉड्यूल बनवत आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक होते विल्बर्ट प्रॉपर्टीज. घर प्रत्येकाचं, नातं विश्वासाचं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.